नेक्स्ट कन्सेप्ट आहे डॉकर फाईल. ओके, डॉकर फाईल इज नथिंग बट, ठीक है, डॉकर फाईल इज नथिंग बट simply we can run container with the help of configuration file. ठीक है, ऍडव्हान्स किंवा आपण एक एक स्टेप पुढे जातो. आतापर्यंत आपण जसं लिनक्स मध्ये तुम्ही बघितलं की वी कॅन एक्झिक्यूट मल्टिपल कमांड्स. ठीक आहे, बट जेव्हा स्क्रिप्ट टॉपिक येतो किंवा जेव्हा स्क्रिप्टिंग येतं त्यावेळेस काय होतं की सेट ऑफ कमांड्स जर आपण एका फाईलमध्ये राईट डाऊन केल्या आणि त्या जर एक्झिक्यूट केल्या तर इट इज बिकम एक टास्क आपण एका फाईल थ्रू कंप्लीट करतो. ठीक आहे, इथे काय होतं आपलं मॅन्युअल इंटरव्हेन्शन किंवा मॅन्युअल एफर्ट्स कमी होतात. व्हॉट यू हॅव टू डू, यू जस्ट नीड टू ट्रिगर दॅट फाईल मॅन्युअली वन टाइम. ठीक आहे, त्यात पण आपण ती फाईल जर cron tab मध्ये टाकली तर काय होतं ते पण ऑटोमेशन होऊन जातं, म्हणजे मॅन्युअल एफर्ट्स आपले रिड्यूस होत जातात. ठीक आहे, सेम सिच्युएशन किंवा सेम कन्सेप्ट इज अप्लाइड टू डॉकर ॲज वेल. ठीक आहे, डॉकर मध्ये सुद्धा यू कॅन राईट अ स्क्रिप्ट. ठीक आहे, दॅट स्क्रिप्ट विल हेल्प यू टू क्रिएट कंटेनर फ्रॉम डॉकर फाईल. ठीक आहे, आणि त्याला डॉकर फाईल असं म्हणतात. ठीक आहे, इन शॉर्ट जर समजून घ्यायचं झालं तर टू क्रिएट कंटेनर, package your application with all dependencies inside that container, we can use docker file. ठीक आहे, पर्टिक्युलर डॉकर फाईल लिहिण्याची एक मेथड आहे. ठीक आहे, आणि दॅट इट हॅज सम एक स्ट्रक्चर आहे किंवा त्याचे काही पॅरामीटर्स आहेत दॅट वी नीड टू टेक केअर. ठीक आहे, आणि खूप सिम्पल आहे, लाईक एकदम बेसिक, म्हणजे आपण ते जर आता राईट डाऊन केलं तर एनी वन कॅन डू दॅट. ठीक आहे, खूप खूप म्हणजे खूप सिम्पल आहे. ठीक आहे, त्याचं फर्स्ट पॅरामीटर आहे फ्रॉम, स्टँड्स फॉर बेस इमेज. ठीक आहे, बेस इमेज म्हणजे इथं कुठलं येणार, उबंतू असेल, एनजिनिक्स असेल किंवा एनिथिंग एल्स, ज्या ज्या पर्टिक्युलर फॉर्मॅटची तुम्हाला इमेज पाहिजे. ठीक आहे, म्हणजे आपण जस्ट डॉकर रन उबंतू करत होतो. डॉकर रन उबंतू स्टँड्स फॉर व्हॉट, इट विल स्टार्ट डाउनलोडिंग बेस इमेज. ठीक आहे, बेस इमेज तो डाउनलोड करायला स्टार्ट करतो. सेम वे हियर, वॉट एव्हर वी आर गोइंग टू मेन्शन अबोव द फ्रॉम, सो दॅट पर्टिक्युलर बेस इमेज विल गेट डाउनलोडेड. ठीक आहे, नाउ we have one more parameter called work directory. ठीक है, in which directory you are going to use this particular data. ठीक आहे, किंवा तुमचा जो कंटेनर आहे तो कंटेनर कुठल्या डायरेक्टरी मध्ये एक्झिक्यूट झाला पाहिजे. ठीक आहे, देन वी हॅव अ पॅरामीटर कॉल कॉपी, अँड कॉपी पॅरामीटर हॅज अ टू सब पॅरामीटर. एक आहे तुमचं सोर्स, दुसरा आहे तुमचा डेस्टिनेशन. ठीक आहे, म्हणजे इफ यू वॉन्ट टू कॉपी समथिंग फ्रॉम माय बेस सिस्टम. ठीक आहे, म्हणजे काय, लेट से
काय झालं गेला. ठीक आहे, मीन वाईल विल फोकस हिअर. कॉपी इन शॉर्ट मध्ये तुमच्याकडे एखादी कॉन्फिगरेशन फाईल असेल, एखादं पॅकेज असेल, एखादी फाईल आहे, दॅट यू नीड टू कॉपी फ्रॉम युअर लोकल मशीन टू कंटेनर. ओके, युअर लोकल मशीन टू कंटेनर जसं आपण कॉपी करायचं असेल तर देअर वी कॅन यूज कॉपी. ठीक आहे, देन वी हॅव पॅरामीटर कॉल रन. रन ज्यावेळेस आपण एक्झिक्यूट करतो, सो इफ यू वॉन्ट टू इन्स्टॉल एनिथिंग इनसाइड दॅट कंटेनर, ठीक आहे, अँड बिल्ड दॅट कंटेनर विथ दोज डिपेंडन्सीज. ठीक आहे, दॅट मे बी वी कॅन से एपीटी अपडेट असेल किंवा रन एपीटी इन्स्टॉल इंजिनिक्स असेल. ठीक आहे, और मे बी एपीटी रिमूव्ह पॅकेजेस. ठीक आहे, इन शॉर्ट these run command, basically run command will help you to execute that particular container with sort of configuration. आणि जे काही आपण above the run mention करू, that is forcefully getting install, getting update or getting executed on a container. Okay, now if you want to execute any specific command inside container, तर इथे पण एक ऑप्शन आहे सीएमडी. सीएमडी आणि जिथे तुम्ही काहीही सो मे बी इको हॅलो वर्ल्ड किंवा एनिथिंग यू कॅन मेन्शन अँड दॅट विल गेटिंग एक्झिक्युटेड इनसाइड कंटेनर विथ सीएमडी ऑप्शन. ठीक आहे, नाउ देयर इज एन वन मोर ऑप्शन कॉल्ड एक्सपोज. आपण काय केलं होतं, आपण एक्सपोज पर्टिक्युलर कंटेनर जो आहे तो एक्सपोज करण्यासाठी आपण काय वापरत होतो, -p फॉर पोर्ट. ठीक आहे, आता इथे थोडा पॅरामीटर चेंज होतोय, इथे काय आपण एक्सपोज यूज करणार आहे. ठीक आहे, अँड वन मोर व्हॉल्यूम. ठीक आहे, व्हॉल्यूमची कन्सेप्ट काय आहे, व्हॉल्यूमची कन्सेप्ट काय आहे, कंटेनर विल नॉट परसिस्ट एनी डेटा, आणि तो जर डेटा जर परसिस्ट करायचा असेल तर वी नीड अ व्हॉल्यूम टू बी मॅप विथ माय कंटेनर. ठीक आहे, अजून एक आहे एंट्री पॉइंट. एंट्री पॉइंट इज बेसिकली help you to whatever you mention above the entry point, it will be executed when container starts. ठीक आहे, मग ते मे बी कमांड असेल. सो हिअर ऑल्सो you can mention entry point and that specific command will get executed at the time of container start. ठीक आहे, एवढे बेसिक आणि इम्पॉर्टंट पॅरामीटर्स आहेत. डॉकर फाईल मोर दॅन 4 to 5 लाईन्सच्या वर जास्त करून राईट डाऊन नाही केली जात, बिकॉज इट विल ऍड व्हॉल्यूम
किंवा त्याची इमेज जी बनते, आता इट इज नथिंग बट वी आर क्रिएटिंग वन इमेज विथ ऑल डिपेंडन्सीज. आणि ज्यावेळेस तेवढी इमेज जर हेवी वेट बनत गेली तर इट विल टेक सम टाइम टू डिप्लॉय. ठीक आहे, त्यामुळे आपण शॉर्ट लेंथ ऑफ कोड मध्ये आपण डॉकर फाईल कंप्लीट करायचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे. ऑप्शन्स किंवा हे जे काही पॅरामीटर्स आहेत ते समजलेत. फ्रॉम, वर्क डिरेक्टरी, कॉपी, रन, सीएमडी, एक्सपोज, व्हॉल्यूम आणि एंट्री पॉइंट. एनीवन हॅव एनी कन्फ्युजन इन टू दिस? Noted. Others? We're good? Sir, expose एकदा सांगा. Expose, simply we are trying to expose the port. Okay. येस, जे काही आपण पोर्ट एक्सपोज केला होता हायफन पी एफ, डॉकर रन हायफन डी हायफन पी आपण ज्यावेळेस करत होतो, इट इज नथिंग बट एक्सपोजिंग पोर्ट टू द आउटर वर्ल्ड. सेम वे आपण इथं तेच करतोय. Okay. येस. ठीक ठीक. मी लिनक्स सोबत इंटिग्रेशन करायला का सांगितलं होतं, नाव यू विल गेट टू नो. ठीक आहे. कुठल्या टाईपचं कंटेनर बनवायचं आहे, तर चॉईस इज युअर्स, लेट मी नो. आपण त्या टाईपमध्ये कंटेनर बनवायचं. इंजिनिक्स करायचंय की अजून कुठलं करायचंय? Yes, Nginx. ओके, नको इंजिनिक्स नको, कारण ते खूपच सिंपल होऊन जाईल. फ्रॉम उबंतू काय करतोय मी? फ्रॉम उबंतू मी काय करतोय आता? बेस इमेज कुठली घेतली आहे? Base image. कुठली घेतली आहे? Ubuntu. उबंतू. उबंतू म्हणजे माझं काय होईल, माझं जे ऑपरेटिंग सिस्टम आहे इनसाइड द कंटेनर काय असणार आहे? उबंतू असणार आहे. ठीक आहे, प्लेन. रन एपीटी अपडेट. मी काय करतोय? Inside that container, I'm executing apt update. It will just refresh package library. ठीक आहे. तिथं असं नाही मेन्शन करायची गरज ना, फ्रॉम स्पेस बेस अंडरस्कोर इमेज फ्रॉम उबंटू फर्स्ट लाईन. नाही, काहीच गरज नाही. ओके. ऍज ऑफ नाऊ मी जेवढ्या डॉकर फाईल्स लिहिल्या तिथे तरी गरज नाही पडली. आय एम नॉट शुअर, म्हणजे दुसऱ्या कुठल्या फॉर्मॅटमध्ये असेल, बट जिथे डॉकर फाईल येते तिथे काही गरज नाही. द फॉर्मॅट आय एम टेलिंग यू, इट इज जेन्युइन आणि ग्लोबली वाईडली युज्ड. त्याच्या प्लेट काही करायचं ओके. नाही. येस. ठीक आहे. ओके.
एपीटी अपडेट केलं, एपीटी इन्स्टॉल केलं, Nginx झालं. Now I'll just again execute one more run apt clean. Then I will as of now I have installed Nginx. Now I want to expose port to the AT. Okay. Now I will execute cmd, and inside that Nginx ला आपण काय करूयात, ऍज त्याला डेमन किंवा फोरग्राऊंड मध्ये टाकून दे, म्हणजे बॅकग्राऊंड मध्ये चालू होऊन जाईल. ठीक आहे. ठीक आहे. अजून आपलं वर्क डिरेक्टरी राहिलं ना, कॉपी आणि वर्क डिरेक्टरी राहिलं. ठीक आहे. कॉपी आपण काहीच मेन्शन नको करायला, आणि वर्क डिरेक्टरी विल मेन्शन ऍज सिक्वेन्स कसा पण असू शकतो ना. हा, फक्त Okay. इमेज पहिली घ्या. इट शुड बी इन अ सिक्वेन्स, म्हणजे असं नको की अगोदरच पोर्ट एक्सपोज करून ठेवलाय आणि विल ट्राय टू एक्झिक्यूट द Nginx. ऍटलिस्ट अंडरस्टँडिंगला तरी इझी पडेल, एवढा तरी सिक्वेन्स ट्राय टू मेंटेन इट. ठीक आहे. आपण केलं व्हॉल्यूम, सगळ्यात मेजर इम्पॉर्टंट होता व्हॉल्यूम. ठीक आहे. आणि व्हॉल्यूम मध्ये आपण आपला त्या दिवशीचा व्हॉल्यूम असेल ना ऑलरेडी. लेट मी नसेल व्हॉल्यूम. ओके. ऍज ऑफ नो आपण एवढं बघूयात. लेट मी add docker file. I have some content. ठीक आहे. कंटेंट खूप छोटा आहे आणि खूप खूप काही करणार आहे. ठीक आहे. यामध्ये आपण सगळ्या गोष्टी एकाच फाईलमध्ये पॅकेज करून त्याला एक्झिक्यूट करायचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. टू एक्झिक्यूट किंवा डॉकर फाईल पासून डॉकर कंटेनर क्रिएट करण्यासाठी डॉकर बिल्ड इज द कमांड. ठीक आहे. डॉकर बिल्ड, डॉकर बिल्ड. ठीक आहे. नाव we can give a tag with the help of -t option and Nginx container. ठीक है. And now I'm specifying dot. Dot stands for what? Dot current directory. Yes. It will look for a Docker file who have the content of Docker file, आणि तो स्पेसिफिकली माझ्या करंट डायरेक्टरी मध्ये, प्रेझेंट डायरेक्टरी मध्ये चेक करेल. ठीक आहे. ओके. काय झालं? फेल टू रीड डॉकर फाईल. डॉकर फाईलचं स्पेलिंग नाही. Okay. Error, internal load to build content. Okay. Fail to solve sender snap TMP permission denied. Okay. Load build content. Internal load build content. Okay.
we are facing issue with here. Let me comment out this one. Let me comment out this one as well. I was suspecting the same, कारण आपण ऍपची डिरेक्टरी भेटत नसेल किंवा कॉपीमध्ये डॉट डॉट दिले डायरेक्टली दॅट समथिंग, बट ते भेटत नाहीये. ठीक आहे. इथे मेजर फोकस करा. इथं जे टास्क 2/4 दिसते ना, 2 कम्प्लिटेड आउट ऑफ 4 एपीटी अपडेट एक्झिक्युशन चालू आहे. बिल्डिंग वरती सेकंड्स दिसतं ते, फ्रॉम हाऊ मेनी सेकंड्स बिल्ड हॅज बीन स्टार्टेड. ठीक आहे, किती टास्क आहेत. इथे पर्टिक्युलर प्रोसेस दिसते. इथं पण पर्टिक्युलर टास्क किती वेळात कम्प्लीट होतोय, किती सेकंदात कम्प्लीट होतोय. यू कॅन सी हिअर ऑल द थिंग्स. ग्रेट. वाव. अगेन apt install did not complete successfully. Exit code 1. काय प्रॉब्लेम झालाय यार? Do you want to continue about? Okay, error at apt install. Warning, apt does not have stable CLI interface. Use with caution in script. काय झालं? हॅलो, हॅलो, कोण बोलतंय? क्वेश्चन आहे का? दिग्विजय. ठीक आहे. एपीटी इन्स्टॉलला फेल होत आहे आणि वॉर्निंग आहे, एपीटी डज नॉट हॅव अ स्टेबल सीएलआय इंटरफेस. यूज विथ कॉशन इन अ स्क्रिप्ट. ओके, बिल्डिंग डिपेंडन्सीज. ओके, चलो आपण काय करूयात, अदर दॅन गोइंग अहेड विथ दॅट पर्टिक्युलर फाईल, आपण याला मॉडिफाय करूयात आणि बेस इमेज एनजीनिक्स घेऊयात. ठीक आहे, एनजीनिक्स करूयात. कोड आपला खूपच छोटा होत चाललाय. ओके, आपण अगोदर काय करत होतो की अगोदर आपण उबंतू घेऊन त्यामध्ये एनजीनिक्स इन्स्टॉल करून लॉट ऑफ थिंग्स वी वर ट्राईंग, बट सीएलआय इश्यू येतोय, डिपेंडन्सी इश्यू येतोय. ठीक आहे, ऍक्च्युली हे डिपेंड काय करतं की मोस्टली वी आर एक्झिक्युटिंग फ्रॉम द WSL आणि काही डिपेंडन्सीज आहेत की ज्या होत, त्यामुळे थोडाफार प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, करण्याची पर्पज काय म्हणतोय हा. Nginx कंटेनर आपल्याला इमेज, वी गॉट द इमेज. ओके, इथे काहीतरी भेटलं आपल्याला. न्यू व्हर्जन अवेलेबल, इन्स्टॉल्ड व्हर्जन, इथम डॉकर. काय मेसेज आहे सर? काय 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 समजा इमेज बनवलं. मेसेज काय म्हटलं?
summary of image vulnerability and the recommendation. Docker sort QQ. आपलं ऍप्लिकेशन जे आहे ते ऑलरेडी आपलं एक्स्ट्रॅक्ट झालंय. ठीक आहे. त्याची एक एक्सपोर्टिंग टू इमेज म्हणजे जे काही आपल्याला एक इमेज पाहिजे होती ती इमेज बनली आहे. ठीक आहे. इथे तुम्ही जर बघू शकता, सो इफ यू सी द एंटायर डिटेल्स, इथून त्यांनी बिल्ड स्टार्ट केलं. इंटरनल लोड बिल्डिंग विथ डेफिनेशन फ्रॉम डॉकर फाईल. ठीक आहे. ट्रान्सफरिंग डॉकर फाईल 58 bit internal load docker ignore transferring context load metadata from docker io library nginx latest. ठीक आहे. त्यांनी काय केलं, nginxच्या लायब्ररीज पुल करायला स्टार्ट केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर काय केलं, एक्स्ट्रॅक्ट केलं. एक्स्ट्रॅक्टिंग SHA इथपर्यंत आलंय. इथून सगळ्यात इम्पॉर्टंट आहे एक्सपोर्टिंग टू इमेज. एक्सपोर्टिंग टू इमेज, एक्सपोर्टिंग लेयर्स, रायटिंग इमेज, नेमिंग डॉकर फाईल टू nginx कंटेनर. ठीक आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग. ठीक आहे. आपण ज्यावेळेस डॉकर ही कन्सेप्ट शिकत होतो त्यावेळेस मी सगळ्यात मेजर काय सांगितलं होतं तुम्हाला, हाऊ डॉकर विल हेल्प यू. हे डॉकर काय आहे किंवा हे जे काही मी दाखवलं होतं, या 2 इमेज दाखवल्या होत्या. या 2 इमेज दाखवल्या होत्या. मी काय सांगितलं होतं, हे जे एक्सप्लेनेशन होतं ते काय होतं, काय होतं आठवतंय का? वी कॅन पॅकेज युअर ऍप्लिकेशन विथ ऑल डिपेंडन्सीज. आठवतंय? आठवतंय? Yes. Yes. आपण काय केलं, व्हॉट वी हॅव डन, वी हॅव written a one small डॉकर फाईल विच हॅज अ सम कॉन्फिगरेशन. ठीक आहे. जे काही आपण XYZ राईट डाऊन केलं होतं. ठीक आहे. त्यांनी काय केलं, त्याला ज्या लायब्ररीज पाहिजेत आहेत त्या डाउनलोड केल्या इनसाइड द कंटेनर, ते बिल्ड केलं आणि त्याची काय केलं, एक्सपोर्टिंग टू इमेज. इट मीन्स व्हॉट एव्हर कॉन्फिगरेशन वी रिक्वायर्ड दॅट इज एक्सपोर्टेड टू द इमेज. ठीक आहे. नाव इफ वी लॉन्च कंटेनर फ्रॉम दिस पर्टिक्युलर इमेज, इट विल बी अ कंटेनर. जे कॉन्फिगरेशन आपल्याला पाहिजे, जे आपण पॅकेज केलंय त्या कॉन्फिगरेशनचा आपला एक कंटेनर रन होईल. ठीक आहे. नाव मी डॉकर रन -d आणि nginx केलंय फक्त. ठीक आहे. जे की माझ्या इमेजचं नाव आहे. मी पोर्ट स्पेसिफाय केला होता का? नाही. याच्या अगोदर ज्यावेळेस आपण पोर्ट स्पेसिफाय करत होतो तिथे कसं करत होतो, -p वी हॅव टू मेन्शन. बरोबर. -p वी हॅव टू मेन्शन, देन ओनली दॅट पर्टिक्युलर पोर्ट इज गेटिंग एक्सपोज. इथं डिफॉल्ट का आला? फाईल मध्ये मेन्शन. बिकॉज वी हॅव पॅकेज्ड ऍप्लिकेशन विथ पोर्ट 80. क्लिअर आहे? क्लिअर आहे की अजूनही काही कन्फ्युजन आहे? Yes. काय केलं आपण? काय केलं आपण? व्हॉट वी हॅव डन. एक डॉकर फाईल बनवली. हम्म. डॉकर फाईल मध्ये आपण सगळं मेन्शन केलं, लाईक बेस इमेज घ्यायची असेल तर कुठल्या याच्यावर घ्यायची. बरोबर. त्यानंतर मग जे अपडेट करायचे त्यासाठी आपण ऍप्लिकेशन ज्या कमांड त्या स्क्रिप्ट मध्ये अटॅच केला, रन apt अपडेट लाईक वाईज. इन शॉर्ट मध्ये व्हॉट एव्हर कॉन्फिगरेशन वी रिक्वायर्ड
वी हॅव रिटन अ Yes. डॉकर फाईल. बरोबर. त्यानंतर आपण काय कमांड एक्झिक्यूट Yes. केली? डॉकर बिल्ड. Docker build. काय करते? Next. डॉकर It will बिल्ड build will create image the container. from Docker file. बरोबर. Yes. नाव एक्सपोर्ट केलं किंवा माझी इमेज क्रिएट झाली. इमेज क्रिएट होताना काय झालं? व्हॉट एव्हर कॉन्फिगरेशन आय हॅव रिटर्न इनसाइड डॉकर फाईल, इट हॅज बीन पॅकेज्ड अँड बिल्ड विथ ऑल डिपेंडन्सीज. ठीक आहे. आता मी जर ही डॉकर फाईल जर तुम्हाला दिली तर दोनच लाईनचा कोड आहे. मी जर ही डॉकर फाईल तुम्हाला दिली तर विल यू बी एबल टू एक्झिक्यूट अँड यू तुम्हाला हाच सेम कंटेनर भेटेल का? येस. विचार काय करताय तुम्ही? प्लॅटफॉर्म चेंज झाल्यावर प्रोग्राम चेंज होत नाहीये. ठीक आहे. सो नथिंग इज सिरियस अबाउट टू आन्सर. ठीक आहे. इट इज डेफिनेटली द सेम. ठीक आहे. आता हे 2 लाईनचा कोड होता. इफ यू गॉट अ 10 लाईन ऑफ कोड आणि तो कुठेही बिल्ड करा तुम्ही, यू विल गेट द सेम कॉन्फिगरेशन, यू विल गेट द सेम डिटेल्स. सगळं ऍज इट इजच असणार. देयर इज नो चेंज ऍज इट इज. म्हणजे जे डॉकरचं कंटेनर तुमचं विथ सॉर्ट ऑफ कॉन्फिगरेशन जर तुमचं डेव्हलपमेंट एरियामध्ये चालतंय, प्रोडक्शन एरियामध्ये चालतंय किंवा प्री प्रॉड एरियामध्ये चालतंय, the same thing will work on entire environment. कुठल्याही एन्व्हायरमेंट वरती चालणार ते. आणि हेच सगळ्यात मेजर रिझन आहे की डॉकर इज गेटिंग पॉप्युलर Popular. आणि फेमस. ठीक आहे. आपण डेफिनेटली उद्या एक खूप मोठं एक्झाम्पल बघूयात. सॉर्ट ऑफ 10 लाईन ऑफ कोड आपण ट्राय करूयात टू पॅकेज ऍप्लिकेशन. आणि मेन टाइम आय विल रिक्वेस्ट एव्हरीवन टू बी रेडी विथ डॉकर डेस्कटॉप इन्स्टॉलेशन आणि इंटिग्रेशन विथ द WSL. सो व्हॉट आय विल डू, आय विल एक्झिक्यूट अ डॉकर फाईल विथ सम सॉर्ट ऑफ लाईन ऑफ कोड आणि तोच कोड तुमच्यासोबत शेअर केला जाईल. यू जस्ट नीड टू बिल्ड अ कंटेनर ऑन युअर ओन मशीन आणि जस्ट मला सांगायचं की आउटपुट ऍज इट इज आहे की नाही. Okay. ठीक आहे. 2 लाईनर कोड जरी असला तरी कन्सेप्ट क्लिअर झाली. व्हॉट वी हॅव डन ऍज ऑफ नाऊ सो फार. अगेन टुमॉरो वी हॅव द सेम टॉपिक with a big example. I just want you to clear the concept की डॉकर फाईल काय करते हे समजलंय आणि how we are achieving the main objective of Docker is like package, build your application with dependencies and transform from one platform to another. Are we achieving this? Yes. Yes. ठीक आहे. क्लिअर आहे? काय डाऊट? सर डॉकर फाईल मध्ये परमिशन रिलेटेड आपण काय मेन्शन करू शकतो का? म्हणजे असतं का? म्हणजे म्हणजे कंटेनर ऍक्सेसिबल साठी जे काय आपण परमिशन देतो किंवा रिस्ट्रिक्शन त्या टाइप मध्ये. पण नाही समजलं मला काय म्हणतो. म्हणजे कंटेनरचा ऍक्सेस रिस्ट्रिक्ट करायचा आहे वगैरे असं. म्हणजे तुला पर्टिक्युलर कंटेनरचा ऍक्सेस रेस्ट्रिक्ट करायचा आहे हम्म. टू अदर युजर ऑन अ सिस्टम. येस. ओके. मला नाही वाटत हे कंटेनर लेवलला पॉसिबल आहे. कारण whoever have the root user access, they can easily access. ठीक आहे. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, इफ यू लॉन्च अ कंटेनर किंवा आपण जर कुठले अदर युजर असेल सिस्टम मध्ये तर त्याला आपण डेफिनेटली रेस्ट्रिक्ट करू शकतो बाय एक्झिक्युटिंग डॉकर रिलेटेड कमांड. सो दॅट वी कॅन डू. बट कंटेनर लेवलला ऍक्सेस मॅनेज करायचं, आय नीड टू चेक. मी कधी केलं नाही, बट आय विल डेफिनेटली चेक.
ऍज फार ॲज आय नो, आय एम नॉट प्रिटी शुअर, बट नाही असं काही. कारण मला अजूनपर्यंत कधी कोणी क्वेश्चनही नाही विचारला की असं काही करू शकतो का आपण. Okay. Yeah. बट मी चेक करतो. डेफिनेटली आय गेट बॅक टू यू. डोंट वरी अबाउट. ओके. सर एकदा हे दाखवा ना, म्हणजे डॉकर फाईल मध्ये कोड लिहिल्याच्या नंतर आपल्याला बिल्ड करावं लागतं, तर तो फॉर्मॅट एक्सप्लेन करा नाही आता. शुअर. ठीक आहे. Docker build is a standard command to build a container from Docker file. ओके. ठीक आहे. -f to specify your Docker file name. ठीक आहे. म्हणजे मी आता इथे डॉकर फाईललाच डॉकर फाईल नाव दिलंय. यू मे बी गिव्ह द नेम nginx इमेज किंवा एबीसी फाईल किंवा XYZ फाईल, असे काही पण नाव आपण देऊ शकतो. फक्त आपल्याला काय करायचं आहे, -f stands for file name of फाईल नेम. Docker file which will have the Docker file content. ठीक आहे. -t for tag. टॅग म्हणजे काय, की आपण त्या पर्टिक्युलर इमेजला जस्ट बिल्ड होईल तसं आपण त्याला एक टॅग असाइन करू, म्हणजे एक इनशॉर्ट मध्ये त्याला आपण नेम असाइन करू. ठीक आहे. सो -t फॉर टॅग, आणि जो डॉट शेवटला स्पेसिफाय केलाय तो सांगतोय यू शुड लुक ॲट प्रेझेंट डायरेक्टरी. क्लिअर आहे? येस, क्लिअर. ओके, चलो. ठीक आहे. टुमॉरो वी विल स्टार्ट ॲट 8:45 आणि ट्राय ॲट लिस्ट सॉर्ट ऑफ कॉन्फिगरेशन टाईप करा किंवा कंटेनर्स ट्राय करा. सो उद्याच्या एक्झाम्पल आपल्याला मजा येईल. अँड once Docker part is completed, I'll try to finish Docker part prior to Saturday. आणि मंडे पासून you will have a very good session for Jenkins and Kubernetes. Okay. Don't worry, अजून डॉकर मध्ये भरपूर पार्ट आहे. डॉकर कंपोज आहे. डॉकर हब पण घेणार का? डॉकर हब नाही. डॉकर हब मध्ये काय तेव्हा, म्हणजे लाईक रिपॉझिटरी फॉर युजर फॉर स्टोरिंग लाईक वाईज एनिथिंग एल्स? नाही. आय डोंट थिंक सो. इट इज लाईक इथे जाऊन तुम्ही काय लॉग इन केलं तरी डॉकर हब झालं नाही. असं झालं की ते गेट आणि गेट हब घ्या, गेट हब सांगा. इट इज लाईक हिअर इज द रिपॉझिटरी, तुम्हाला काही लॉग इन करायचंय, जस्ट दॅट्स इट. डॉकर हब इज लाईक नथिंग इज व्हेरी असं क्रिटिकल किंवा असं काही नाहीये, त्याच्यावर कुठला क्वेश्चनही नसतो किंवा नथिंग. डॉकर हब मेजरली ते काय होतं, रिपॉझिटरी सॉर्ट ऑफ ऍक्सेस नाही केला जात. मेजरली इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठल्याही कंपनीमध्ये काय असतं की एक बिट बकेट रेपो असेल किंवा एक सेंट्रलाइज गिटहब वगैरे कुठलाही एक रेपॉझिटरी असेल, आणि देअर यू विल हॅव फाईल, डॉकर फाईल असेल किंवा कंट्राइज ऍप्लिकेशन असेल तर यू हॅव टू एक्झिक्यूट फ्रॉम देअर. दॅट्स इट. जसं आपण कुठे स्टोअर करून ते इमेजेस नाही जनरली, अनलेस अँड अनटिल यू आर इन टू सम व्हेरी क्रिटिकल इंडस्ट्री. लाईक म्हणजे मी हार्मन मध्ये होतो त्यावेळेस वी वेअर इन टू द पेट्रोलियम आणि गॅस इंडस्ट्री मध्ये माझं वर्कआउट होतं. तर त्यावेळेस आम्ही अजूर रजिस्ट्री यूज करायचो टू कीप अवर डॉकर इमेजेस. ठीक आहे. आणि तिथे सगळे ऍप्लिकेशन हे कंटेनराइज्ड ऍप्लिकेशन होते. सो ते एक खूप चॅलेंजिंग आणि भारी टास्क होता माझ्यासाठी. सो त्यानंतर मी कुठे नाही बघितलं. बट आपण डॉकर कंपोज वरती जाऊयात. त्यानंतर मल्टी स्टेज डॉकर फाईल आपण एकदा अजून एक बघायचंय. देन भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या अजून वी नीड टू लुक ॲट. ठीक आहे. चलो. ओके. ओके, चलो. बाय गाइज. टुमॉरो विल सी यू अगेन. बाय. टेक केअर. बाय.